नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला झटपट कुरवड्या बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा हे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत, अर्धा किलो तांदूळ आहेत। तांदूळ तुम्ही कोणते पण घ्या, पण तांदूळ जुने असावेत। आता ह्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि व्हिडिओ बिलकुल बिन पळवता व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला समजेल। असं होतं की आपण कधी कधी बनवतो ना रव्याच्या गव्हाच्या कुरवड्या वगैरे, तर जर पीठ व्यवस्थित जर शिजलं नाही ना तर कुरवड्याचा चुरा होतो। त्यासाठी ही मी सोपा उपाय सांगितलेला आहे आणि झटपट होतात। आता यांना बघा असे चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं। ह्याला 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते। तांदूळ बघा व्यवस्थित धुवून घेतले, ते 4-5 पाण्याने असं चोळून चोळून धुवायचं, कारण ह्याला पावडर लागलेली असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे। पाणी गरम करत ठेवलेलं आहे, पण पाणी चांगलं बघा उकळलेलं आहे, असं पाणी उकळून द्यायचं। जुन्या तांदळासाठी बघा पाणी जास्त लागतं, त्यामुळे तुमच्या तांदळाप्रमाणे तुम्ही पाणी ठेवू शकता। भात कसा आपल्याला सॉफ्ट असा नरम असा शिजवायचा, तर ह्याच्यामध्ये मीठ चवीप्रमाणे मीठ टाका, जसं आपण भाताला टाकतो ना तसं मीठ टाकायचं आपल्याला। आणि आता ह्याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घेऊया आपण। एकदम सॉफ्ट असं एकदम असं शिजवायचे आपल्याला भात। आणि हे सगळं मीडियम गॅसवर करत आलेले, पण पाणी उकळल्यानंतरच तांदूळ टाकायच्यात। आता हे मी सगळे तांदूळ टाकून घेते। तांदूळ बघा सगळे टाकून घेतलेले आहेत आणि आता आपण हा भात शिजवून देऊया। मीडियम गॅसवर ठेवलेला आहे हा भात शिजवून घेतलेला आहे। एकदम सॉफ्ट असा शिजवायचा, एकदम जसं आपण खिचडीला कसं शिजवतो एकदम सॉफ्ट असा। आता हा थोडा थोडा भात घ्यायचा। एक खाली वाडगं घेतलेलं आहे आणि त्याच्या जे पुरण बनवतो ना ते चाळण घेतलेले आहे, त्याच्यामध्ये थोडा थोडासा भात घ्यायचा आणि जसं आपण सेम पुरण बनवतो ना तसं आपण ह्याला बारीक करायचे। बघा एवढं शिजवायचे की बघा आता हे चमच्याने मी तुमच्यासमोर हळू हातावर करते तरी बारीक झाला पाहिजे। इतका सॉफ्ट करायचे, त्यात पाणी ठेवू नका, जास्त असं चिपचिप असं करू नका, वल्लं वल्लं असं करू नका। बघा हे असं एकदम केलं की नाही, एकदम सॉफ्ट करून घ्यायचा। जर तुम्ही पुरण यंत्र असेल तुमच्याकडे पुरण यंत्रानं केला तरी चालेल। बघा हे अशा पद्धतीने मी चमच्यानं दाबून दाबून घेतलेले, जास्त भात सॉफ्ट झाला की बघा होतात। बघा हे अशा पद्धतीत होतं आणि पाठीमागे चिटकलं नाही की चमच्यानं काढायचं, एकदम सॉफ्ट करायचं बघा। आता हे अशा पद्धतीत मी सगळं करून घेते। बघा किती मुलायम असा सॉफ्ट झालेला आहे। बघा हे सगळा भात मी बारीक करून घेतलेला आहे, अशा पद्धतीत एकदम बारीक करायचा। आणि शेवगा घेतलाय बघा, त्याला चकली लावलेली आहे, बारीक शेवची लावली तरी चालेल, मोठ्या शेवची लावली तरी चालेल। ही माझी मीडियम मधली आहे। ह्याच्या 3 आहेत मला, एक बारीक आहे, एक थोडी 2 नंबरची आणि अजून एक 3 नंबरची असे आहेत। तर ह्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये भरून घेते मी। शेवग्यामध्ये बघा मी भरून घेतलेलं आहे आणि कागदाला हलकंसं मी तेल लावलेलं आहे, जास्त तेल नाही लावायचं, थोडंसं लावायचं, कारण मग कुरवड्या जर जास्त दिवस राहिल्या ना तर त्यांचा वास येतो बघा। तर जास्त आपल्याला मोठ्या नाही करायच्या बघा, जसे आपण गव्हाच्या वगैरे करतो का असं एवढ्याच। अजून एक दाखवते तुम्हाला मी। हे बघा असं एक राऊंड आला की दुसरा असा लगेच करून घ्यायचा। लहान मोठ्या आवडीप्रमाणे करा, कारण हे फुगताना जास्त फुगले जातात, तर यामध्ये जर जाड झाल्या ना तर मधल्या मग कच्च्या राहतात। त्या पद्धतीत तुम्ही करून घ्या। मग तर मी अजून एक दाखवते तुम्हाला। हे बघा हे आलं की असं करायचं, जेवढे लांबसर घालायला एवढं चालेल, एकावर एक अशा घालू नका जास्त। आता अशा पद्धतीने मी सगळ्या बनवून घेते। कुरवड्या बघा सगळ्या बनवलेल्या आहेत, अशा पद्धतीत मी बनवून घेतलेल्या आहेत। तुम्ही लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे करा। आणि आता हे 2 ते 3 दिवस सुकवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते। कुरवड्या आपल्या सुकलेल्या आहेत बघा, 2 ते 3 दिवस मी उन्हात चांगल्या सुकवल्या त्या आणि एकदम कडकडीत सुकलेल्या आहेत त्या। तर तुम्हाला आता मी हे तळून दाखवते। तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कुरवडे टाकून घेऊया। बघा मस्त अशा फुगतात आणि लाल होत नाहीत, काय नाही, एकदम चांगले होते ते। आणि ह्या भातापासून बनवलेल्या आहेत त्या, बघा किती मस्त कलर मस्त आलाय आणि चांगल्या झालेल्या आहेत। फक्त जाड अशा घालायच्या नाहीत बघा, बघा किती आणि कुरकुरीत एकदम होतात। त्याला तेल जास्त राहत नाही आणि तेलकट तेलकट अशा लागत नाहीत ह्या कुरवड्या। तर मी तुम्हाला अजून एक तळून दाखवते, मस्त होतात बघा, तुम्ही करून बघा आणि डबल होतात बघा। बघा साईजपेक्षा डबल झालेले आहेत आणि बघा एकदम कुरकुरीत अशा छान असं होतात। जसं आपण बाकीच्या गव्हाच्या वगैरे कशा कधी कधी अशा तेलकट वगैरे तेल बिल जास्त राहतं, असं ह्या राहत नाही त्या। आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही करून बघा। ही जर रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।